नमस्कार, मी मंगल खेडेकर तुम्हाला महिला दिनाविषयी कटोरी चाट बनवून दाखवणार आहे आणि तुम्हाला महिला दिनाविषयी खूप खूप शुभेच्छा। मी तुम्हाला कटोरी चाट कशी बनवायची ते दाखवते। ही आपली कटोरीसाठी लागणारे आपल्याला हरभरे मी वापरून घेतलेले आणि शेव, टमाटर, कांदा, काकडी, सांबार हिरवा आणि दही, हिरवी चटणी आणि ही आंबट तिखट चटणी आणि हे मसाले तिखट आणि धणे पावडर, तिखट धणे पावडर, हे जिरे पावडर आणि हे चाट मसाला। मी पहिल्यांदा हे हरभरे टाकून घेते। त्यानंतर टमाटर, नंतर काकडी, कांदा आणि मग त्यात मसाले धणे पावडर, जिरे पावडर, चाट मसाला आणि तिखट हे मिक्स करून घेऊ आपण। त्यानंतर थोडंसं आपण त्यात दही टाकू। दह्यामुळे त्याला चांगली आंबट गोड चव येईल। त्यानंतर थोडंसं इमलीचं चटणी, चिंचेची चटणी बनवली ती चटणी आणि ही थोडीशी तिखट चटणी हे आपण मिक्स करून घेऊया। आता सारं मी ह्याच्यात चाट कटोरीमध्ये घालते। हे असं आपल्याला चाट कटोरीमध्ये टाकायचं। त्यात थोडेसे शेव टाकू पहिले, परत हे मिश्रण टाकू, थोडासा परत कांदा टाकू, धणे टाकू, थोडीशी थोडीशी हिरवी चटणी टाकू, थोडीशी ही चिंचेची आणि गुळाची चटणी ती टाकू थोडीशी। त्यानंतर थोडंसं दही टाकू, थोडंसं परत शेव टाकू, त्यात आपण धणे टाकू, परत दही टाकू। मध्ये छान दिसते आणि खायलाही छान लागते। त्याच्यामध्ये थोडंसं आपण मिरचीची पावडर टाकू, जिरे पावडर, धणे पावडर आणि हे चाट मसाला। ही अशी बनली आहे आपली चाट कटोरी। नमस्कार।